नमस्कार मंडळी. ही बघा चूल घातली हा. तुम्ही बघितच होता 3 गोंड्याची चूल होती ती आमका कशी तरी वाटा होती तुमका दाखव. तर म्हटलं मातीची चूल घालूया. 8-10 दिवस या चुलीक झाले बरी आता सुकली हा आणि मस्त कशी दिसता ती बघा. 2 वाटेक 2 चुली असत. आता चुलीची सुरुवात म्हणजे चुलीची पूजा आणि त्याच्यानंतर चुलीवर काहीतरी करतात त्या गोडधोड. तर आधी मी ना चुलीची पूजा करून घेतले आणि त्याच्यानंतर चुलीत आग घालतले. ती आग मी कशा प्रकारे घालते ती 2 शब्दात तुमका सांगतलंय. तर व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. तर आता दोनही चुलींची मी पूजा करून घेतलंय. तर आता अग्नी पेटवचो असता नवीन चूल म्हटली तर ती अग्नी मी कशापासून पेटवतंय ही तुमका दाखवतंय. कारण लोक आली चुकत असत. चुकत म्हणजे भयंकर चूक करतो. तर ती चूक आम्ही करणं ना आणि मी दुसऱ्या करताना बघलंय की ना, तर मी त्याका 2 शब्द सांगल्याशिवाय होऊ नये ना. माका फक्त ह्याच सांगायचा. तर चला आधी माका चूल पेटव काय हवंय आता मी तुमका दाखवतोय. तर कोकणात ना लोक म्हणजे बरीचशी लोक मी व्हिडिओ पण बघतोय आणि प्रत्यक्षात मी डोळ्याने बघतोय. तर प्लॅस्टिक घालून आग पेटवतात. तर प्लॅस्टिक आपल्या शरीरासाठी किती घातक असा ह्या लोकांका कळाव व्हाया. आणि माझा इतकोच संदेश असा तिथपर्यंत पोहोचाव व्हाया. कारण तुम्ही जर माझे इतके आता व्हिडिओ बघता 14,000 माझे सबस्क्रायबर झालेले असत. जर तुम्ही प्लॅस्टिक घालून जर चूल पेटवता असाल तर ती आजपासूनच बंद करा. मी तुमका आग कशी पेटव ती दाखवते. कारण कोकणात ना खूप काय मिळतं आपणा. रॉकेलाची गरजच लागणार नाही. प्लॅस्टिक घालू होई ह्याची गरज लागणार नाही. तर माड असतात आपल्या घराकडे पत्यारो असता पानांचो. तर मी आता आग कशी घालतो ती तुमका दाखवतोय. तर माडाचे ना हे बघा सोपे आणि ह्या एकदम ना पटकन आग अशी पेटता आहे. मी हे बघा हे माडाचे बघा किती म्हणजे पिढ्यातले असतात. तर कागद सुद्धा घालूची गरज लागणार नाही. हे बघा मस्तपैकी ह्याची आग पेटता पटकन. बघा आता रॉकेलची गरज लागाक नाही. प्लॅस्टिकच्या पिशवीची गरज लागाक नाही. तर पटकन आग पेटता. कोकणातल्या माणसांका प्लॅस्टिक घालूची काही गरज नाही. रॉकेल मिळणार नाही म्हणा. तर पावसासाठी ना आपण असा माडांचा सगळा जमा करून ठेवू घ्या. चुडते बिडते बांधान आणि अशी आग पेटव तर मी बरेच व्हिडिओ पण बघले आणि बरीच माणसा पण बघलं. हे प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात ना ते आता घरात जमा करून ठेवतात पिशव्या भरून. आणि आग जेव्हा पेटवतात ना चुलीत घरात म्हणा बाहेर म्हणा त्यावेळी प्लॅस्टिकच्या पिशव्या सारतात का पटकन आग पेटता. तर माका याकच त्यांचं सांगणं असा त्यांना माहीत नसत कदाचित. कारण ह्या प्लॅस्टिकान आजार कसले जातात ते. तर फुफ्फुसाचा कर्करोग जो असताना तो ह्या प्लॅस्टिकामुळे आपल्या शरीरात म्हणजे श्वासाद्वारे सगळं धूर असता तो आत जाता. इतर घरात माणसं असतात त्यांना सुद्धा त्रास जाता. एखादा शेजारा घर असला तर त्यांना सुद्धा त्रास जाता. तर असे प्लॅस्टिकचे पिशवे ग्लासा असा काही घालू नका. अशी आग पेटवा. माडाचे चुडते बिडते सगळा जमा करून ठेवा. ही पिशवी मी घालणं ना ही पिशवी तुमका दाखव फक्त घेतलंय. मी कधीही प्लॅस्टिक घालून आग पेटवणं ना. तर सांगायचं मुद्दो इतकोच. माका काही जास्त माहिती नाही पण प्रत्येकाने समजदार बनावया आणि ज्या काय असा आता आपल्या स्वतःसाठी आणि इतरांसाठी करू. तर नवीन चुलीवर आज बनवतोय शेवयांची खीर. त्यासाठी लागणारा साहित्य दाखवतोय. शेवयाची खीर सगळी जण बनवतात पण मी जरा वेगळी बनवतलंय. तर पूर्ण व्हिडिओ बघित राहा.
खीर करण्यासाठी पहिला पाणी घेतोय गरम करून, पातेली ठेवलं चुलीवर, त्याच्यात घेतलं आता पाणी. आता तूप टाकून घेतोय. काजीचे गर ते तुपात मी जरा परतून घेतोय. तर त्याच तुपात आता शेवये भाजून घेतोय. तर शेवई मस्तपैकी लाल पर्यंत भाजली आहे, म्हणजे थोडी बरी भाजा होईल. तरी आता गरम पाणी करून घेतलेला आहे ना, तर मी आता ह्याच्यात ओतून घेतोय. दूध मी नंतर घालतले आणि शेवये ना मी थोडे उकडून घेतले, म्हणजे शिजा होईल त्या पाण्यात. काजीचे गर तर हे शेवये बरेचशी झाले. मग याच्यात बाकीचा काय घालू काय ना, आता मी घालतले. तर पूर्वीच्या काळात चुली घाली, तर चूल घालताना ना एकाच तऱ्हेची माती लागणार नाही. म्हणजे एक माती घेतली, कोलसवली आणि चूल थापली, तर ती चूल ना कधी राहणार नाही, म्हणजे ते ढेपा पडत राहतं, चूल खराब जाता. तर माझ्या बघण्यात चूल अशी घाली, बरी माती घे चाळून, म्हणजे त्याच्यात दगड असता कामा नये अजिबात, चकेरडो असता कामा नये. तर त्याच्यात थोडासा शेण, वाळीच्या पेडाची माती, ती वाळीच्या पेडाची जी माती असता ना, त्याच्यात दगड अजिबात नसता. अशी ती 2-3-4 प्रकारचा जा काय माती असताना ती एकत्र करू होई. ती माती कोलसव होई पाण्यात, आणि ती पीठ जसा मळतात बघा, तशी ती मळून मळून ना माती कुसत घालू होई. अगदी त्या माती 15 दिवस जाऊ होई, आणि ती माती ना बरी अगदी कुसा होई. आणि त्याच्यानंतर पेढी घालू होई. पेढी घातल्यानंतर पहिली पेढी घालू होई, आणि ती पेढी 1-2 दिवस झाले ना का मग ती चूल कापू होई. काय ती चूल कापून असं गुंडो असता नदीतलं बघा, तिने ना ती अशी झजरून झजरून ती घट्ट करू होई. आणि नंतर ना चुलीक रेव काढू होयो. आणि सुकल्यानंतर काय आपण जा काय पूजन असा थोडक्यात त्या करू घ्या. तर पूर्वीच्या काळात कसा होता, आता घरातले चुली घालताना घरात मासे कोण घेणार ना, म्हणजे घरात जी चूल असता बघा देवाधर्माचा जेवण करूची, म्हणजे इतर आपल्याकडे माळ म्हणा सण म्हणा, त्यावेळी जेवण करतात, तर त्या जेवणाची देवांका म्हणजे वाडी घातली जाता. मग धूर लागता चुलीचो, तर वाडी घातली जाताना, तर त्या चुलीवर मासे मटण असा करणं नाही. तर आम्ही पण करणं ना, ही बाहेर माझी चूल असा. आणि ह्या चुलीवर जर म्हणजे बाकी मोठी अशी पूजा मी केलंय, समजा ब्राह्मण वगैरे आणून जेवण वगैरे केलंय, तर ह्या चुलीवर ना माका मासे मटण असा तुमका काय दाखव गावाचा नाही. म्हणून मी आपली थोडक्यात माझ्या हातान जी शक्य होती ती पूजा केलंय, आणि ती मी चूल पेटवलंय. तर मी जरा वेगळी खीर करतले म्हणून सांगलंय, तर मी घालतले कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडर घालून ना खिरीक चव भारी येतात. ही 2 चमचे आता मी कस्टर्ड पावडर दुधात भिजवतोय. कस्टर्ड पावडर घालून ना जरा म्हणजे मिळून येतं, अशी जाडसर बरी होता, आणि चवीक समोर लागता. तुम्ही मुद्दाम करून बघा. ह्या कस्टर्ड पावडरचे फ्लेवर जे वेगवेगळे असतं, आंब्याचो असता, अननसाचो असता, तुमका जसो आवडता तसो तुम्ही मागून घ्यावा. आणि शेवयाची खीर करताना किंवा मखाने भाजून, तुपात मखाने भाजून त्याची पावडर जरी करून टाकली ना खिरीत, तरी खीर वेगळ्या प्रकारे मस्त चव लागते. तर शेवये मस्तपैकी शिजले. आता मी माझ्या चवीप्रमाणे, म्हणजे माका जितकी गोड होईल तितकी मी आता ही साखर घालून घेतलंय. घालतोय मी दूध. काय सुंदर अशी खीर दिसता बघा. आता ह्याच्यात कस्टर्ड पावडर मी कधी घालते ती पण तुमका दाखवतोय, कारण आधी कस्टर्ड पावडर घालता कामा नये. या खीर एक उकळी गेली ना का नंतर कस्टर्ड पावडर घालू होईल. तर आता
टाकते वेलची पावडर. तर ही बघा, ही खीर आता ना म्हणजे उकाळली दूध ओतल्यावर, म्हणजे त्या दूध आतला गरम जाव आहे. एकदम थंड दूध ओतल्यावर कस्टर्ड पावडर घालता का म्हणे. तर आता मी ना ह्याच्यात कस्टर्ड पावडर घालते. गॅसवर जर असतात ना तर गॅस कमी करू गयो आणि ह्याच्यात ढवळून अशी ही कस्टर्ड पावडर ओतू गई. तर खिरीचा कलर सुद्धा हा ना तो मस्त येतात आणि खीर ना चवदार लागता. मुद्दाम करून बघा. तर एकदा कस्टर्ड पावडरचा जर पाकिट आणून ठेवला फ्रीजात ना तर का कायम राहता, म्हणजे वर्षभर तर बरा राहता. तर चुलीवर काहीतरी गोड करू वया म्हणा मी खीर केलं. तांदळाची खीर मी त्या चुलीवर केलेलं. तर ह्या चुलीवर आता मी शेवयाची खीर केलं आणि ह्याच्यावर ना आता मी तुपाची धार टाकते परत. बघा वरती असा ना साजूक तुपाची थोडी धार टाकली ना काही ती खीर चविष्ट लागता. ह्याच्यात केशर माझ्याकडे नाही असा, तुमच्याकडे केशर असलो तर तुम्ही टाकू शकतात. बघा किती सुंदर अशी शेवयाची खीर झाली कस्टर्ड पावडर घातलेली. तर पहिल्या नवीन चुलीवर काहीतरी केलं ना का अग्नी अर्पण करूचा असता, त्याप्रमाणे मी या पानावर घेऊन अग्नी अर्पण करतोय. यो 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 ये ग ये खीर खावा खीर खावा ये यो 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 खावा खावा खावा. तर नवीन चुलीवरची नवीन रेसिपी म्हणा शेवयाची खीर केलंय गोड. आता ही खीर मी कस्टर्ड पावडर घालून केलंय. तर मी कस्टर्ड पावडर घालूनच शेवयाची खीर करतोय, पण तुमका ही चव सांगते मी कशी झाली आहे ती. एक नंबर लागतं कस्टर्ड पावडर घालून शेवयाची खीर. तर ही शेवयाची खीर कशी झाली आहे ती मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशीच करा. आणि ही चूल पण कशी झाली आहे, कशी दिसता तुमच्या नजरेत, पहिली चूल कशी दिसा होती आणि आताची चूल कशी दिसा होती ती पण मला कमेंट करून सांगा. मला वाचूक आवडतं, कारण तुमचे कमेंट मी सगळे वाचतोय. फक्त उत्तर देताना तुमका लेट कामाच्या व्यापामुळे उशीर जाता. तर त्याबद्दल सॉरी. कमेंट करीत राहा, मी वाचित राहतलंय. आणि व्हिडिओ कसो झालो तो नक्की मला सांगा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.